आजच्या व्हिडिओमध्ये आपण कालचा जो व्हिडिओमध्ये फोर्थ क्वेश्चन होता तो रिपीट टाकलेला आहे, जो करेक्शन होता तो, आणि आजच्या याच्यामध्ये 5, 6, 6 आणि 7 हे 3 क्वेश्चन टाकले आहे, जेणेकरून आपल्याला शॉर्टेड डिस्टन्स कम्प्लीट झालं. ठीक आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट टाकणार आहोत. गुड मॉर्निंग. तर आपण काल शॉर्टेड डिस्टन्सचा 3rd क्वेश्चन आणि 4th क्वेश्चन घेतला होता. त्यामध्ये मी 4th क्वेश्चनमध्ये एक छोटीशी मिस्टेक केली होती, छोटीशी मिस्टेक जे स्वतः कोण केली होती, जेणेकरून मला माहीत करून घ्यायचं होतं की तुम्ही लोक क्वेश्चन खरंच व्हिडिओ पाहून समजून घेता की बस पाहून आपला क्वेश्चन बुक्समध्ये उतरवता. तर फक्त 45 स्टुडंटमध्ये ओनली वन स्टुडंट, एका स्टुडंटनं फक्त तुम्हाला तो मिस्टेक सांगितला, बाकी सर्व सांगत आहे की समजला. ठीक आहे, मी वारंवार सांगतो तो व्हिडिओला बराबर पाहून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच तो लिहायचा आहे. ठीक, एक छोटीशी मायनर मिस्टेक मी स्वतःकडून करून घेतली होती, जेणेकरून मला माहीत करून घ्यायचं होतं की तुम्ही लोक खरंच व्हिडिओ मनातून समजून पाहत आहात किंवा नाही. तर 45 विद्यार्थ्यांपैकी फक्त एका विद्यार्थ्याने सांगितलं का सर आपला इथं गलत झाला म्हणून, आणि बाकी सर्व जण म्हणताय की सर आम्हाला समजला म्हणून. ठीक आहे, प्लीज मी वारंवार सांगतो, आपण जो व्हिडिओ बनवतो हा तुमच्या मॅथमॅटिक्सचा सिलेबस पण कवर करासाठी आणि तुम्हाला समजण्यासाठी पण. ठीक आहे, तर म्हणून प्लीज असं करायचं नाही. तर मी त्याची छोटीशी मिस्टेक कोणती होते ते सांगून देतो आणि बादमध्ये आपण नेक्स्ट जो शॉर्टेड डिस्टन्स सेकंड पॅटर्न आहे तो आपण त्याला सॉल्व करू. तर सर्वात पहिला आपला 4th क्वेश्चन जो होता, फाइंड द, काय होता क्वेश्चन, फाइंड द शॉर्टेड डिस्टन्स बिटवीन द लाईन्स अँड टू फॉर्म दिला आहे. एक फर्स्ट इज अ वेक्टर फॉर्म आहे अँड सेकंड इज कार्टेशियन फॉर्म आहे. ठीक आहे, तर आपण सर्वात पहिलं सांगितलं का जे शॉर्टेड डिस्टन्स काढायचं असेल तर सर्वात पहिलं त्या फॉर्म्युला लिहायचं. व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ शॉर्टेड डिस्टन्स? शॉर्टेड डिस्टन्स इज इक्वल टू मोड ऑफ a1 बार - a2 बार डॉट n1 बार क्रॉस n2 बार अपॉन मोड ऑफ n1 बार क्रॉस n2 बार. तर त्यानुसार आपण सर्वात पहिलं कोणता फॉर्म आहे, हा वेक्टर फॉर्म आहे, तर वेक्टर फॉर्म सॉल्व केला. द गिवन वेक्टर फॉर्म, देन कम्पेरिंग व्हॉट इज द स्टँडर्ड फॉर्म, वेक्टर फॉर्म, वेक्टर फॉर्म आहे आपल्याकडे आर बार इज इक्वल टू ए बार प्लस लॅमडा एन बार. त्यानुसार आपण जरा कम्पेअर केलं, फर्स्ट वेक्टर फॉर्म म्हणून आपण इथे a1 घेतला आणि n1 घेतला, तो मिळाला आपल्याला. सेकंड फॉर्म हा कार्टेशियन फॉर्म आहे, गिवन कार्टेशियन फॉर्म, देन कम्पेरिंग द स्टँडर्ड फॉर्म ऑफ कार्टेशियन फॉर्म काय, आपल्याकडे x - x1 / a इज इक्वल टू y - y1 / b इज इक्वल टू z - z1 / c. मग त्यानुसार आपण तो कम्पेअर केला. ठीक आहे, तिथून आपल्याला a2 बार मिळाला आणि n2 बार मिळाला. देन a1 बार आणि n2 बारचं सबट्रॅक्शन करत आहोत, सबट्रॅक्शन मिळालं आपल्याला सम हा आन्सर, n1 क्रॉस n2 मिळाला आपल्याला, हा मिळाला. ठीक आहे, देन मोड ऑफ वेक्टर काय होता, अंडररूट कोएफिशिएंट ऑफ i² + कोएफिशिएंट ऑफ j² + कोएफिशिएंट ऑफ k² बस. त्यानुसार आपण त्याला सॉल्व केला. ठीक, आता छोटीशी मायनर मिस्टेक मी स्वतः कोण केली होती तुम्ही लोकांना ते पण दिसत नाही आहे, की पहा इथं -22 - 12 + 42 आहे, आणि मी काय केलं, सर्वांचं ॲडिशन करून मदत मायनस केला. ठीक आहे, हे छोटासा जो मिस्टेक होता तुम्हाला, ते फक्त तुम्हाला इंडिकेट करून घ्यायचं होतं ते तुम्ही केले नाही. तर हे छोटीशी जो मिस्टेक आहे हेवाला, हा क्वेश्चन जो आहे -76 न पाहता इथं काय राहिला पाहिजे होता, इथं तुम्हाला पाहिजे होता किती, -22 - 12 हा किती होता, -34 + 42 म्हणजे इथे किती होता, 8 अपॉन, आणि हा किती आहे, √174. ठीक आहे, म्हणजे आपला आन्सर काय पाहिजे होता, जसं आपला आन्सर आहे 8 अपॉन √174 युनिट, हा आपला आन्सर आहे. ठीक आहे, त्या छोटीशी मिस्टेक होती, ते तुम्हाला लक्षात आणून घ्यायचं होतं, पण तुम्ही लोकांनी ते आणलं नाही. तर प्लीज मी वारंवार सांगतो, जर मला सिरियस वाटला नाही तर मी व्हिडिओ बनवणार नाही. ठीक आहे, तर हा लक्षात ठेवा, हे करेक्शन करून घ्यायचं. तुम्ही ज्याने मी लिहिला असेल 4th क्वेश्चन तर हा करेक्शन करायचा, ज्याने नाही लिहिला असेल त्याने ते लिहायचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट आता आपण शॉर्टेड डिस्टन्सचा सेकंड पॅटर्न घेणार आहोत. आता शॉर्टेड डिस्टन्स सेकंड पॅटर्न कसा आहे शॉर्टेड डिस्टन्स सेकंड पॅटर्न. सर्वात तर शॉर्टेड डिस्टन्स जो होता, त्या बेसिक ऑफ शॉर्टेड डिस्टन्स आपण काय सांगितला होता, तर टू लाईन्स आर गिवन, दोन लाईन राहणार आपल्याकडे, हे दोन लाईन आहे. आता या दोन लाईनमधी जो डिस्टन्स आपल्याला फाईंड करायचा, तो कोणता डिस्टन्स फाईंड करायचा आहे, शॉर्ट म्हणजे स्मॉल डिस्टन्स, बिटवीन म्हणताय, म्हणजे या दोन लाईनमधून सर्वात स्मॉल डिस्टन्स जो ज्या पोझिशनवर येत आहे ते पोझिशन आपल्याला फाईंड करायचं आहे, म्हणजे हे पोझिशन आपल्याला फाईंड करायचं आहे,
हे वाली पोजिशन आपल्याला फाइंड करायचं आहे. आता सेकंड पॅटर्न काय म्हणतं, सेकंड पॅटर्न आपल्याला काय म्हणतं आहे, म्हणजे शॉर्टेड डिस्टन्सच यूज करायचं आहे, शॉर्टेड डिस्टन्सच्या फॉर्म्युलाचाच यूज करायचा आहे. पण आपल्याला विचारतं आहे दिस इज द इंटरेस्ट डिस्ट टू गिवन लाईन आर इंटरसेक्ट ऑर नॉट, म्हणजे जे दोन लाईन दिल्या ते दोन लाईन इंटरसेक्ट आहे किंवा नाही. आता हे कशावरून सांगायचं की इंटरसेक्ट आहे किंवा नाही. आता इंटरसेक्टचा अर्थ काय होते, म्हणजे हे दोन लाईन असं इंटरसेक्ट होणार. आता जेव्हा हा इंटरसेक्ट होता, हा पॉईंट आला इथं. आता जेव्हा इंटरसेक्ट होत आहे तर एकमेकावर इंटरसेक्ट आहे, मग या जर आपण विचार केला तर शॉर्टेड डिस्टन्सच यूज करायचा आहे. त्याच्यामध्ये सर्वात शॉर्टेड डिस्टन्स कोणता झाला, हा वालाच पॉईंट, म्हणजे शॉर्टेड डिस्टन्स इज इक्वल टू पॉईंट ऑफ इंटरसेक्शन. मग याच्यामध्ये का हा काय डिस्टन्स दिसत आहे का, नाही. म्हणजे याचा अर्थ आपला शॉर्टेड डिस्टन्सचा आन्सर किती आला पाहिजे, शॉर्टेड डिस्टन्सचा आन्सर आला पाहिजे झिरो. म्हणजे स्मॉलेस्ट डिस्टन्स बिटवीन द टू लाईन्स किती आहे, हा झिरो आहे. जर आपला आन्सर झिरो आला, म्हणजे समजून घ्यायचं गिवन लाईन्स आर इंटरसेक्ट. जर आपला आन्सर नॉन झिरो आला, आता नॉन झिरो म्हणजे निगेटिव्ह पण चालणार आणि पॉझिटिव्ह पण चालणार. जर आपला आन्सर नॉन झिरो आला तर आपण म्हणू शकतो द लाईन्स डू नॉट इंटरसेक्ट किंवा इज नॉट इंटरसेक्ट, म्हणजे दिस टू लाईन्स आर नॉट इंटरसेक्ट. ठीक आहे, मग इंटरसेक्ट क्वेश्चन काय विचार, मी वारंवार सांगतो क्वेश्चन काय म्हणत आहे. क्वेश्चन म्हणत आहे की शॉर्टेड डिस्टन्सच यूज करा, बट आपल्याला आयडेंटिफाईंग द डिटरमाइन द गिवन लाईन्स आर इंटरसेक्ट ऑर नॉट, म्हणजे जे गिवन लाईन आहे हे इंटरसेक्ट होत आहे किंवा नाही होत आहे हे आपल्याला फक्त फाईंड करायचं आहे. आणि गिवन लाईन इंटरसेक्ट केव्हा होईल, जर आपण विचार केला की जर टू लाईन्स इंटरसेक्ट होत आहे, आता हे जेव्हा टू लाईन्स इंटरसेक्ट होत आहे आणि आपल्याला यूज करायचं शॉर्टेड डिस्टन्स, याचा जर विचार केला तर याच्यामध्ये सर्वात स्मॉल डिस्टन्स बिटवीन द लाईन कोणतं दिसतं, हाच पॉईंट. म्हणजे ज्या पॉईंटवर इंटरसेक्ट झाला, ज्या पॉईंट हा ज्या या पॉईंटवर इंटरसेक्ट झाला आणि हाच पॉईंट कोणतं दिसून दिसते, शॉर्टेड डिस्टन्स, स्मॉल डिस्टन्स दिसतं बिटवीन द लाईन. म्हणजे याचा अर्थ हा जो पॉईंट दिसत आहे हा काय आहे, याच्यामध्ये कोणते या दोन लाईनमध्ये काय डिस्टन्स आहे का, नाही. म्हणजे आपला आन्सर किती आला पाहिजे, झिरो. म्हणजे जस्ट शॉर्टेड डिस्टन्स इज इक्वल टू झिरो आन्सर आला, म्हणजे आपण म्हणू शकतो द गिवन लाईन्स आर इंटरसेक्ट. जर नॉन झिरो आला तर म्हणायचा द गिवन लाईन्स आर नॉट इंटरसेक्ट. ठीक आहे, म्हणजे फर्स्ट पॉईंट काय आहे, शॉर्टेड डिस्टन्स फर्स्ट पॉईंट, म्हणजे शॉर्टेड डिस्टन्स इंटरसेक्ट आहे किंवा नाही. कसा, जर शॉर्टेड डिस्टन्स इज इक्वल टू झिरो आहे तर आपण म्हणू लाईन्स आर इंटरसेक्ट. ठीक आहे, अँड जो सेकंड पॉईंट शॉर्टेड डिस्टन्स इज नॉट इक्वल टू झिरो आहे, म्हणजे नॉन झिरो आन्सर आला, तर आपण म्हणू लाईन्स आर नॉट इंटरसेक्ट. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचा. तर हा सेकंड शॉर्टेड डिस्टन्स सेकंड पॅटर्न आहे, इम्पॉर्टंट आहे, हे लक्षात ठेवा. तर आपण आता याच्यावरून क्वेश्चन घेऊ आणि तो क्वेश्चन आपण स्टार्ट करायचा आहे. फर्स्ट क्वेश्चन आपण याच्यातला घेऊ. ठीक आहे, ठीक. हा क्वेश्चन नंबर फाईव्ह आपण घेतो, शॉर्टेड डिस्टन्सच पॅटर्न आहे. तर क्वेश्चन नंबर फाईव्हचा आपण कंटिन्युअस क्वेश्चन घेतो आलं. तर काय म्हणतं क्वेश्चन, बाय कम्प्युटेटिंग द शॉर्टेड डिस्टन्स डिटरमाइन वेदर द फॉलोइंग लाईन्स इंटरसेक्ट ऑर नॉट. ठीक आहे, म्हणजे हे दोन लाईन दिल्या आहे, हे दोन लाईन इंटरसेक्ट आहे किंवा नाही. आणि मी सांगितलं की जर शॉर्टेड डिस्टन्स म्हणजे कम्पेअर करायचं शॉर्टेड डिस्टन्सला आणि त्याच्यावरून सांगायचं आहे की हा दोन लाईन इंटरसेक्ट आहे किंवा नाही. आणि दोन लाईन इंटरसेक्ट किंवा राहणार, जर दोन लाईन इंटरसेक्ट राहणार म्हणजे शॉर्टेड डिस्टन्सचा आन्सर किती आला पाहिजे, झिरो. जर आन्सर झिरो आला तर आपण म्हणू शकतो की हा टू लाईन्स आर इंटरसेक्ट, आणि जर आन्सर नॉन झिरो आला तर आपण म्हणू द लाईन्स आर नॉट इंटरसेक्ट. ठीक, तर सेम आन्सर स्टार्ट करू आपण. आन्सर स्टार्ट करून सेम आपली प्रोसेस बदलवायची नाही आपल्याला. तसं काय, शॉर्टेड डिस्टन्स, व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ शॉर्टेड डिस्टन्स बोला, व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ शॉर्टेड डिस्टन्स काय, ए वन बार मायनस ए टू बार डॉट एन वन बार क्रॉस एन टू बार अपॉन मोड ऑफ एन वन बार क्रॉस एन टू बार. ठीक आहे, तर हा आपल्याला फॉर्म्युला आहे शॉर्टेड डिस्टन्सचा. तर त्यासाठी आपण सर्व आपलं कोणता फॉर्म दिला आहे, तर फर्स्ट लाईन घेऊ आपण द गिवन, कोणता फॉर्म आहे, वेक्टर फॉर्म, द गिवन वेक्टर फॉर्म इज, द गिवन वेक्टर फॉर्म इज काय, गिवन वेक्टर फॉर्म आर बार इज इक्वल टू आय मायनस जे प्लस लॅमडा टू आय प्लस के. ठीक आहे, देन कम्पेरिंग विथ काय, आर बार इज इक्वल टू ए वन बार प्लस लॅमडा काय, एन वन बार, कारण दोन्ही वेक्टर फॉर्म आहे म्हणून आपण ए वन बार घेतो आणि एन वन बार घेतो. तर ए वन बार किती आहे आपल्याकडे, आय मायनस जे, आणि एन वन बार किती आहे आपल्याला, टू आय प्लस के. ठीक, देन सेकंड अगेन
द गिवन वेक्टर फॉर्म इज, द गिवन वेक्टर फॉर्म काय आपल्याकडे मग आर बार इज इक्वल टू टू आय मायनस जे प्लस म्यू आय प्लस जे मायनस के. देन अगेन कंपेरिंग विथ काय आर बार इज इक्वल टू काय होणार ए टू बार प्लस म्यू एन टू बार. तर देअरफोर ए टू बार किती आहे सांगा, टू आय मायनस जे आणि एन टू बार किती आहे आय प्लस जे मायनस के. ठीक, म्हणजे त्यानुसार त्यानुसार मग काय होणार आपल्याला ए वन ए टू ए वन एन वन बी मिळाला ए टू एन टू बी मिळाला. मग आता फर्स्ट काय काढतो आपण, पहिला आपण फाईंड करतो ए वन बार मायनस ए टू बार. तर ए वन बार किती आहे पहा आय मायनस जे मधात मायनस मायनस नंतर काय द्यायचं आहे ब्रॅकेट. ए टू बार किती आहे आपल्याकडे पहा टू आय मायनस जे. तर देव फोर सॉल्व करू आपण आय मायनस जे मायनस मल्टिप्लाय करा मायनस टू आय प्लस जे. ठीक आहे, तर आय मायनस टू आय किती होते मायनस आय मायनस जे प्लस जे काय होणार कॅन्सल होणार. ठीक, ते कट झाला. देन आता काय फाईंड आउट करू आपण एन वन बार क्रॉस एन टू बार. देन क्रॉस प्रोडक्ट सॉल्व बाय डिटर्मिनंट. ठीक, तर म्हणजे आपण सॉल्व करू एन वन बार क्रॉस एन टू बार. एन वन बार क्रॉस एन टू बार सॉल्व बाय डिटर्मिनंट. डिटर्मिनंट ऑर्डर किती राहते आपल्याला थ्री आणि फर्स्ट रो काय राहते मग त्याच्यावाला आय जे के. तर आय जे के ठीक आहे, मग त्यानुसार आय जे गेला मग देश एन वन बार किती आहे टू आय प्लस के म्हणजे टू झिरो वन. एन टू बार किती आहे आपल्याकडे वन वन मायनस वन सॉलिड. फर्स्ट एलिमेंटचं पोझिशन काय राहते पॉझिटिव्ह म्हणजे तो एलिमेंट ॲज इट इज फर्स्ट रो फर्स्ट कॉलम कॅन्सल झिरो इंटू एनी नंबर झिरो मधात मायनस वन इंटू वन वन. सेकंड एलिमेंटचे पोझिशन काय राहते निगेटिव्ह सेकंड एलिमेंट ॲज इट इज फर्स्ट रो सेकंड कॉलम कॅन्सल टू मायनस वन मायनस टू मधात मायनस वन इंटू वन वन. थर्ड एलिमेंटचं पोझिशन काय राहते पॉझिटिव्ह तो एलिमेंट ॲज इट इज मग त्यानुसार फर्स्ट रो थर्ड कॉलम कॅन्सल टू इंटू वन टू मधात मायनस झिरो इंटू एन नंबर झिरो. तर किती आला झिरो मायनस वन म्हणजे मायनस आय मायनस टू मायनस वन मायनस थ्री आणि हा मायनस प्लस थ्री जे टू मायनस झिरो टू टू आणि इंटू के म्हणजे टू के. हा मिळाला आपल्याला एन वन बार क्रॉस एन टू बार. याचं काय घ्यायचं आहे आपल्याला मोड. मोड ऑफ एन वन बार क्रॉस एन टू बार इज इक्वल टू अंडर रूट कोएफिशिएंट ऑफ आय स्क्वेअर किती आहे मायनस वन स्क्वेअर प्लस कोएफिशिएंट ऑफ जे स्क्वेअर म्हणजे किती आहे थ्री स्क्वेअर प्लस कोएफिशिएंट ऑफ के स्क्वेअर म्हणजे टू स्क्वेअर. निगेटिव्हचा पॉवर इवन बाय आन्सर करते पॉझिटिव्ह म्हणजे किती आला वन थ्रीचा स्क्वेअर नाईन टूचा फोर म्हणजे अंडर रूट किती आला फोर्टीन. ठीक आहे, देन फॉर्मुला पुट अप करून शॉर्टेड डिस्टन्स इज इक्वल टू व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ शॉर्टेड डिस्टन्स मोड ऑफ ए वन बार. फॉर्म्युला कोणता आहे आपल्याकडे फॉर्म्युला आहे ए वन बार मायनस ए टू बार. तर ए वन बार मायनस ए टू बार किती आला आपल्याकडे मायनस आय डॉट नंतर एन वन बार क्रॉस एन टू बार. एन वन बार क्रॉस एन टू बार किती आहे मायनस आय प्लस थ्री जे प्लस टू के अपॉन मोड ऑफ म्हणजे किती आहे अंडर रूट फोर्टीन. ठीक, चल सो मल्टिप्लाय इन डॉट प्रोडक्ट मल्टिप्लिकेशन कोएफिशिएंट ऑफ आय कोएफिशिएंट ऑफ जे कोएफिशिएंट ऑफ के मायनस आय इंटू मायनस आय म्हणजे वन इंटू मायनस वन इंटू मायनस वन प्लस वन म्हणजे हा वन. जे आय नाही म्हणजे झिरो झाला के पण झिरो झाला अपॉन अंडर रूट फोर्टीन. म्हणजे लास्ट आन्सर किती आला शॉर्टेड डिस्टन्स इज इक्वल टू किती आला वन अपॉन अंडर रूट फोर्टीन. ठीक आहे, आता हा आन्सर जो आला शॉर्टेड डिस्टन्स वन अपॉन फोर्टीन हा झिरो आहे की नॉन झिरो आहे नॉन झिरो आहे म्हणजे देव फो देव फो दिस इज द युनिट देव फो द गिवन लाईन्स आर नॉट इंटरसेक्ट.
म्हणजे गिवन लाईन हे इंटरफेअर करणार का नाही, ठीक आहे. हा लक्षात ठेवा, म्हणजे आपल्याला शॉर्टेड डिस्टन्सेस फॉर्म्युला यूज करायचा आहे. फक्त लक्षात ठेवा त्या शॉर्टेड डिस्टन्सचा आन्सर जर झिरो आला तर लाईन्स आर इंटरसेक्ट, जर शॉर्टेड डिस्टन्सचा आन्सर नॉन झिरो आला तर लाईन्स आर नॉट इंटरसेक्ट, ठीक आहे. हा लक्षात ठेवा, हा झाला आपल्याला फिफ्थ क्वेश्चन. देन क्वेश्चन नंबर फिफ्थ झाला, आता क्वेश्चन नंबर सिक्स घेऊ आपण. तर आहे हा सिक्स क्वेश्चन. क्वेश्चन नंबर सिक्स काय म्हणते, बाय कम्प्युटिंग द शॉर्टेड डिस्टन्स डिटरमाइन वेदर द फॉलोइंग लाईन्स आर इंटरसेक्ट ऑर नॉट. सेम प्रोसिजर, इंटरसेक्ट ऑर नॉट म्हणला इंटरसेक्ट केव्हा राहील, जेव्हा आपल्याला काय राहणार, द लाईन्स द शॉर्टेड डिस्टन्स इज इक्वल टू झिरो, द लाईन्स आर इंटरसेक्ट, द शॉर्टेड डिस्टन्स इज नॉट इक्वल टू झिरो, लाईन्स आर नॉट इंटरसेक्ट, ठीक आहे. अगेन आपण तेच प्रोसिजर करू, म्हणजे आपल्या इथे शॉर्टेड डिस्टन्सचा यूज करायचा, द आन्सर काय, शॉर्टेड डिस्टन्स इज इक्वल टू, व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ शॉर्टेड डिस्टन्स, मोड ऑफ ए वन बार मायनस ए टू बार डॉट एन वन बार क्रॉस एन टू बार अपॉन मोड ऑफ एन वन बार क्रॉस एन टू बार, ठीक आहे. तर हा आपला हा झाला आपला शॉर्टेड डिस्टन्स. मग आता फॉर्म्युला आपण गिवन कोणता फॉर्म दिला आहे, मग गिवन कोणता फॉर्म आहे, कार्टेशियन फॉर्म आहे. तिथं लिहू आपण द गिवन कार्टेशियन फॉर्म इज काय, गिवन कार्टेशियन फॉर्म फर्स्ट वाला बा, एक्स मायनस फाईव्ह अपॉन फोर इज इक्वल टू वाय मायनस सेवन अपॉन मायनस फाईव्ह इज इक्वल टू झेड प्लस थ्री अपॉन मायनस फाईव्ह, ठीक. देन कम्पेअरिंग विथ काय कार्टेशियन फॉर्म आहे, तर काय एक्स मायनस एक्स वन अपॉन काय घेऊ आपण, ए वन इज इक्वल टू वाय मायनस वाय वन अपॉन काय घेऊ, बी वन इज इक्वल टू झेड मायनस झेड वन अपॉन काय घेऊ, सी वन, ठीक आहे. मग त्यानुसार आता आपल्याला ए वन बार पाहिजे आणि ए टू बार पाहिजे. तर ए वन बार कोणावरती, ए वन बार इज अ पोझिशन वेक्टर ऑफ कॅपिटल ए वन, तर आपण त्यानुसार घेऊ इथं. त्यानुसार आपलं काय होणार, कॅपिटल ए वन एक्स वन कॉमा वाय वन कॉमा झेड वन, ठीक आहे. तर एक्स वन किती आहे आपल्याकडे पहा, एक्स वन किती आहे तिथं, एक्स वन आहे आपल्याकडे पाहूया, एक्स वन किती आहे फाईव्ह, वाय वन किती आहे सेवन, झेड वन किती आहे तर प्लस थ्री आहे. आपल्याकडे मायनस झेड वन पाहिजे, म्हणजे मायनस हा प्लस कसा झाला, मायनस इंटू मायनस, म्हणजे इथं मायनस थ्री झाला हा, म्हणजे किती झाला फाईव्ह सेवन मायनस थ्री. इथं घेऊ आपण फाईव्ह सेवन मायनस थ्री आणि इथून काय म्हणणार आपल्याला ए वन बार, ए वन बार इज इक्वल टू काय म्हणणार मग, इज द फाईव्ह आय प्लस सेवन जे मायनस थ्री के, ठीक आहे. हा म्हणाला ए वन बार. नंतर आता एन वन, एन वन म्हणजे एन म्हणजे एन बार मीन्स काय होत आहे, एन बार मीन्स नॉर्मल वेक्टर. नॉर्मल वेक्टर आपण कशावर काढतो, डायरेक्शन रेशो. तर डायरेक्शन रेशो कोण आहे आपल्याकडे पहा, ए वन आहे बी वन आणि सी वन आहे. तर ए वन म्हणजे किती आला फोर, बी वन किती आहे मायनस फाईव्ह, सी वन किती आहे मायनस फाईव्ह. म्हणजे आपण इथं लिहू शकतो, इथं लिहून घेऊ आपण काय लिहू, ए वन इज इक्वल टू फोर, बी वन इज इक्वल टू मायनस फाईव्ह, सी वन इज इक्वल टू मायनस फाईव्ह आर द डायरेक्शन रेशो ऑफ एन वन बार घेऊ, ठीक आहे. तर फो एन वन बार किती आहे मग, फोर आय मायनस फाईव्ह जे मायनस फाईव्ह के, हा म्हणतात आपल्याला एन वन बार. आता आपण काय घेऊ, दुसरं कार्टेशियन फॉर्म अगेन, द गिवन कार्टेशियन फॉर्म इज, द गिवन कार्टेशियन फॉर्म, दुसरा कार्टेशियन फॉर्म काय आपल्याकडे, दुसरा कार्टेशियन फॉर्म आहे आपल्याकडे एक्स मायनस एट अपॉन सेवन, एक्स मायनस एट अपॉन सेवन इज इक्वल टू, नंतर वाय मायनस सेवन, वाय मायनस सेवन अपॉन वन इज इक्वल टू, नंतर झेड मायनस फाईव्ह अपॉन थ्री, झेड मायनस फाईव्ह अपॉन थ्री, ठीक आहे. देन अगेन
कंपेरिंग विथ आता हा सेकंड कार्टेशियन फॉर्म मध्ये आपण कंपेयर कसा करू एक्स माइनस का घेऊ एक्स टू अपॉन का घेणार ए टू इज इक्वल टू वाय माइनस वाय टू अपॉन का घ्यायचं बी टू आणि हा झेड माइनस झेड टू अपॉन का घेऊ सी टू ठीक आहे. तर देव फोर आता आपल्याला ए टू बार पाहिजे तर ए टू बार हा कोणाचं पोझिशन भेटेल ना कॅपिटल ए टू तर ए टू ब्रॅकेट एक्स टू वाय टू झेड टू चला बोला एक्स टू किती आहे बा एट वाय टू सेवन झेड टू फाईव्ह इथून काय म्हणाल आपल्याला ए टू बार ए टू बार किती होणार मग एट आय प्लस सेवन जे प्लस फाईव्ह के ठीक आहे. देन एन टू बार पाहिजे एन टू बार म्हणजे नॉर्मल वेक्टर नॉर्मल वेक्टर कोणावर डिपेंड राहते कार्टे सॉरी आपला डायरेक्शन रेशो कोण आहे ए टू किती आहे सेवन बी टू किती आहे वन सी टू किती आहे थ्री आर द डायरेक्शन रेशो ऑफ एन टू बार ठीक आहे. देवपुढे एन टू बार किती आहे एन टू बार सेवन आय प्लस जे प्लस थ्री के मिळाला आपल्याला मग देन आपण आता ए वन एन वन बार मिळाला ए टू एन टू बार मिळाला मग त्यानुसार आपण आता सबट्रॅक्शन घेऊ ए वन बार मायनस ए टू बार तर ए वन बार किती आहे आपल्याकडं ए वन बार आहे आपल्याकडं हा किती फाईव्ह आय प्लस सेवन जे मायनस थ्री के मदत काय मायनस मायनस साईन काय होते चेंज म्हणून काय त्याचा ब्रॅकेट ए टू बार किती आहे आपल्याकडं ए टू बार आपल्याकडं आहे एट आय प्लस सेवन जे प्लस फाईव्ह के ठीक आहे. सॉल्व्ह करू आपल्याला तर फाईव्ह आय प्लस सेवन जे मायनस थ्री के मायनसचं साईन चेंज केल्यावर काय होतं प्लसचं मायनस म्हणजे मायनस एट आय मायनस सेवन जे मायनस फाईव्ह के तर सॉल्व्ह करू आपण तर काय होणार फाईव्ह आय मायनस एट आय किती होणार मायनस थ्री आय सेवन जे मायनस सेवन जे प्लस सेवन जे मायनस सेवन जे कॅन्सल मायनस थ्री के मायनस फाईव्ह के मायनस एट के ठीक आहे. हा मिळाला आपल्याला ए वन बार मायनस ए टू बार नेक्स्ट घेऊ आता आपण एन वन बार क्रॉस एन टू बार अँड क्रॉस प्रोडक्ट सॉल्व बाय डिटर्मिनंट डिटर्मिनंटचा ऑर्डर किती राहते थ्री मग फर्स्ट करायचे आय जे के ठीक एन वन बार किती आहे आपल्याकडं फोर मायनस एन वन बार आहे आपल्याकडं फोर मायनस फाईव्ह मायनस फाईव्ह आणि एन टू बार आहे आपल्याकडं सेवन वन थ्री ठीक आहे. सॉल्व्ह करू आपण फर्स्ट आहे म्हणजे पोझिशन पॉझिटिव्ह फर्स्ट रो फर्स्ट कॉलम कॅन्सल मायनस फाईव्ह इन टू थ्री किती होणार मायनस फिफ्टीन मधात मायनस मायनस फाईव्ह इन टू वन मायनस फाईव्ह आणि हा प्लस फाईव्ह सेकंड एलिमेंटचा पोझिशन करायचं निगेटिव्ह जे ॲज इट इज फर्स्ट रो सेकंड कॉलम कॅन्सल फोर इंटू थ्री ट्वेल्व मधात मायनस मायनस फाय इंटू सेवन मायनस थर्टी फाईव्ह आणि हा प्लस थर्टी फाईव्ह प्लस थर्ड एलिमेंटचे पोझिशन पॉझिटिव्ह असते फर्स्ट रो थर्ड कॉलम कॅन्सल फोर इंटू वन फोर मधात मायनस मायनस फाय इंटू सेवन मायनस थर्टी फाईव्ह म्हणजे हा मायनस थर्टी फाईव्ह प्लस थर्टी फाईव्ह ठीक आहे. किती आला मग मायनस फिफ्टीन प्लस फाईव्ह मायनस टेन आहे मायनस टेन आहे झाल्यानंतर हा ट्वेल्व प्लस थर्टी फाईव्ह फोर्टी सेवन मायनस फोर्टी सेवन जे फोर प्लस थर्टी फाईव्ह किती झाला प्लस थर्टी नाईन के ठीक आहे. त्याच्या आता काय घेऊ आपण मोड घेऊ तर मोड ऑफ एन वन बार क्रॉस एन टू बार इज इक्वल टू काय अंडर रूट कोएफिशियंट ऑफ आय मायनस टेन स्क्वेअर प्लस कोएफिशियंट ऑफ जे किती आहे मायनस फोर्टी सेवन स्क्वेअर प्लस के स्क्वेअर थर्टी नाईन स्क्वेअर ठीक म्हणजे त्याच्यानुसाराचा आन्सर किती आला आपल्याला टेनचं स्क्वेअर हंड्रेड प्लस फोर्टी सेवनचा स्क्वेअर फोर्टी सेवनचा स्क्वेअर फोर्टी सेवन इंटू फोर्टी सेवन इथं घेऊ आपण साईडला लिहून घेऊ फोर्टी सेवन इंटू फोर्टी सेवन फोर इंटू सेवन फोर्टी नाईन नाईन बॅलन्स फोर बॅलन्स नाईन लिहिला फोर बॅलन्स आहे सातच्या अठ्ठावीस अठ्ठावीसनं चार बत्तीस झिरो सातशे अठ्ठावीस आठ दोन बाकी चारशे सोळा सोळानं दोन अठरा नाईन टेन वन इलेवन ट्वेल्व
वन बैलेंस टू, ठीक है, म्हणजे आंसर किती आला आपल्याला 2209 प्लस 39 चा स्क्वेअर, 39 इंटू 39, 9 इंटू 9 81, म्हणजे वन बॅलन्स, वन डेला 8 बॅलन्स, 9 3 27, 27 ना 8 35, ठीक आहे, 0 लिहिला 9 3 27, 7 2 राहिले, 3 त्रिक 9, 9 आणि 2 11, तिथे 1 7 5 12, 2 11 आला, 4 5 1 1521 1521, ठीक आहे, त्याचे ॲडिशन करू आता आपण, आता ॲडिशन करा तर किती आला मग हा 1521100, 9110 3 7183, म्हणजे किती आला आपल्याला अंडर रूट 3830, ठीक आहे, हा झाला आपल्याला आन्सर, सॉरी एन वन बार क्रॉस एन टू बार मोड ऑफ. आता आपल्याला शॉर्टेड डिस्टन्स काढायचं, काय आपल्याला तिथं करू आपण, तर काय शॉर्टेड डिस्टन्स इज इक्वल टू काय करणार, मोड ऑफ ए वन बार मायनस ए टू बार, ए वन बार मायनस ए टू बार किती आला होता आपला मायनस 3i मायनस 8k डॉट, एन वन बार क्रॉस एन टू बार किती आहे मायनस 10i मायनस 47j प्लस 39k अपॉन अंडर रूट किती आला आहे 3830, ठीक आहे, सॉल्व करू आपल्याला आता, मायनस 3 इंटू मायनस 10 म्हणजेच किती आला 30, मायनस इंटू मायनस प्लस जे आहे नाही म्हणजे हा झाला 0, मायनस 8 इंटू प्लस मायनस इंटू प्लस मायनस 39 इंटू 8 832 320 8 मायनस करू तर 312 अपॉन अंडर रूट 3830, ठीक आहे, तर आपला आन्सर किती आला मायनस 10 180 278 278 राहणार का नाही, हो मायनस करू आपण इथं, तर राहणार का 270, नाही किती राहणार 282, मायनस 282 अपॉन अंडर रूट 3830, मोड्स का करते निगेटिवला कन्वर्ट करते पॉझिटिव, म्हणजे शॉर्टेड डिस्टन्स इज इक्वल टू किती आला 282 अपॉन अंडर रूट 3830, हा आन्सर 0 आहे की नॉन 0 आहे, नॉन 0, देअरफोर द गिवन लाइन्स आर नॉट इंटरसेक्ट, द गिवन लाइन्स आर नॉट इंटरसेक्ट, तर हा झाला आपल्याला सिक्स्थ क्वेश्चन. हा आता नेक्स्ट अँड लास्ट क्वेश्चन नंबर 7, ते सेम प्रोसेस तेच, बाय कम्प्युटिंग द शॉर्टेड डिस्टन्स वेदर द लाइन्स टू लाईन्स आर गिवन अँड इंटरसेक्ट ऑर नॉट, म्हणजे आपल्याला सांगायचं आहे की हे ते दोन लाईन आहे, दोन लाईन इंटरसेक्ट आहे किंवा नाही, तर तेच त्यासाठी आपण कोणता फॉर्म्युला वापरणार आहोत, शॉर्टेड डिस्टन्स, तर व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ शॉर्टेड डिस्टन्स इज इक्वल टू व्हॉट इज द फॉर्म्युला मोड ऑफ ए वन बार मायनस ए टू बार डॉट एन वन बार क्रॉस एन टू बार अपॉन मोड ऑफ एन वन बार क्रॉस एन टू बार, ठीक आहे, तर देवफॉर फर्स्ट कोणता फॉर्म गिवन दिला आहे वेक्टर फॉर्म, तर आपण तर लिहू द गिवन वेक्टर फॉर्म इज काय, वेक्टर फॉर्म आर बार इज इक्वल टू आय मायनस जे प्लस लॅमडा 2i plus k, then comparing with what is the standard form of vector form, r bar is equal to dono vector form hum apne ithe kya hu, r bar is equal to kya hu a1 bar plus lambda n1 bar, so therefore a1 bar is equal to kitne
आय मायनस जे आणि एन वन बार मीन्स काय होणार टू आय प्लस के. ठीक आहे. देन नेक्स्ट अगेन द गिवन वेक्टर फॉर्म इज आर बार इज इक्वल टू काय आपलं गट टू आय मायनस जे प्लस म्यू आय मायनस जे प्लस के. अगेन कंपेरिंग विथ आर बार आता सेकंड वेक्टर फॉर्म म्हणजे हा काय आर बार इज इक्वल टू काय ए टू बार प्लस म्यू एन टू बार. तर दे फोर ए टू बार, ए टू बार किती आहे टू आय मायनस जे आणि एन टू बार किती आहे आपल्याकडे आय मायनस जे प्लस के. ठीक आहे. देन फर्स्ट आपण सर्वात पहिले सॉल्व काय करणार आहोत ए वन बार मायनस ए टू बार. पहिलं सॉल्व करू आपण ए वन बार मायनस ए टू बार. ए वन बार मायनस ए टू बार काय आहे ए वन बार आपल्याकडे आहे ए वन बार किती आहे आय मायनस जे मधात मायनस मायनसचं साईन काय होते चेंज म्हणून ब्रॅकेट. दुसरा ए टू बार काय टू आय मायनस जे टू आय मायनस सॉलिड आय मायनस जे मायनसचं साईन चेंज होईल तर प्लसचा मायनस टू आय प्लस जे आय मायनस टू आय मायनस आय मायनस जे प्लस जे कॅन्सल. ठीक आहे. तर हा झाला आपल्याला मायनस आय ए वन बार मायनस ए टू बार मिळाला. नेक्स्ट काय घेऊ आपण एन वन बार क्रॉस एन टू बार अँड द क्रॉस प्रोडक्ट सॉल्व बाय डिटर्मिनंट. डिटर्मिनंट ऑर्डर किती राहते थ्री अँड फर्स्ट रो करणार आय जे के दे आय जे के. चला एन वन बार, एन वन बार किती आहे आपल्याकडे टू आय प्लस के म्हणजे टू झिरो वन आणि एन टू बार किती आहे आपल्याकडे वन मायनस वन के. ठीक. तर वन मायनस वन आता के घेऊ आपण वन मायनस वन के वन मायनस वन वन. ठीक. सॉल्व फर्स्ट एलिमेंटचं पोझिशन पॉझिटिव्ह फर्स्ट रो फर्स्ट कॉलम कॅन्सल झिरो इंटू एनी नंबर झिरो मधात मायनस वन इंटू मायनस वन म्हणजे आला प्लस वन. सेकंड एलिमेंटचं पोझिशन काय राहते निगेटिव्ह फर्स्ट रो सेकंड कॉलम कॅन्सल टू इंटू वन टू मधात मायनस वन इंटू वन वन. थर्ड एलिमेंटचं पोझिशन काय राहते पॉझिटिव्ह के ॲज इट इज फर्स्ट रो थर्ड कॉलम कॅन्सल टू इंटू मायनस वन मायनस टू मायनस झिरो इंटू एनी नंबर झिरो झिरो प्लस वन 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 इंटू आय आय टू प्लस सॉरी टू मायनस वन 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 इंटू मायनस वन मायनस जे मायनस टू मायनस झिरो मायनस टू म्हणजे मायनस टू के. याचा काय घ्यायचं आपल्याला मोड द मोड ऑफ एन वन बार क्रॉस एन टू बार अँड मोड ऑफ वेक्टर सॉल्व बाय अंडर रूट कोएफिशिएंट ऑफ आय स्क्वेअर. कोएफिशिएंट ऑफ आय स्क्वेअर किती आहे आपल्याकडे वन आहे वनचं स्क्वेअर प्लस कोएफिशिएंट ऑफ जे किती आहे मायनस वन स्क्वेअर प्लस कोएफिशिएंट ऑफ जे किती आहे मायनस टू स्क्वेअर. वनचा स्क्वेअर वन वनचा वन टूचा फोर म्हणजे अंडर रूट किती आला आपल्याकडे सिक्स. देन फॉर्म्युला पुटअप करू आपण शॉर्टेड डिस्टन्स इज इक्वल टू मोड ऑफ ए वन बार मायनस ए टू बार किती आहे आपल्याकडे मायनस आय डॉट एन वन बार क्रॉस एन टू बार किती आहे आय मायनस जे मायनस टू के अपॉन अंडर रूट सिक्स. तर किती मायनस आय इंटू मायनस आय इंटू आय म्हणजे मायनस वन इंटू वन म्हणजे मायनस वन जे आहे नाही झिरो इथं के नाही तर झिरो अपॉन अंडर रूट सिक्स म्हणजे हा किती आला मायनस वन अपॉन अंडर रूट सिक्स आणि मोड काय करतो निगेटिव्ह कन्वर्ट पॉझिटिव्ह म्हणजे आन्सर किती आला वन अपॉन अंडर रूट सिक्स. तर आपल्याला काय पाहिजे झिरो पाहिजे की नॉन झिरो पाहिजे होता जर आन्सर झिरो आला असता तर इंटरसेक्ट नाही तर नॉट इंटरसेक्ट म्हणजे देअरफोर द गिवन लाईन्स आर नॉट इंटरसेक्ट. ठीक आहे. त्या पद्धतीने आपल्याला शॉर्टेड डिस्टन्स कम्प्लीट झाला आहे. तर प्लीज व्हिडिओ परफेक्ट पहा बराबर पहा आणि त्यानंतरच त्यांना सॉल्व करा. ठीक आहे. प्लीज थँक्स.